नमस्ते. मी आज मच्छीचं कालवण करून दाखवणार आहे, म्हणजेच मच्छीचा रस्सा. आणि मच्छी आहे ना, रावस आणली आहे, रावस मच्छी. त्याचा मी रस्सा करून दाखवते. त्याचं साहित्य दाखवते. ही मच्छी आहे, रावस मच्छी. आणि मच्छीचे तुकडे ना थोडेच घेतले आहे. आणि हे डोकं आहे. हे ना मच्छी आणली ना, अख्खी मच्छी असली ना, तसं डोक्याचं कालवण करायचं. त्याच्यामध्ये थोडीशी अशी मच्छी टाकायची, अशी. हे रावस मासा आहे, याचं हे डोकं आहे. म्हणजे एका डोक्याचे 2 भाग करून दिलेत त्यांनी कापून देताना. हे बघा, हे पण हे त्याचाच भाग आहे. हे आहे ना, असं असतो रावस मच्छी. हे असं हे तोंड आहे. असं त्याने 2च भाग करून दिले. 4 भाग करायला पाहिजे होते, ते 2च भाग केले. जाऊ दे. आता मी याचं आहे ना कालवण करणार. त्याच्यात थोडीशी अशी मच्छी टाकली आहे आणि बाकीची मच्छीची फ्राय करणार आहे. त्या मच्छीच्या कालवणासाठी आहे ना, म्हणजे फ्रायसाठी आहे ना, सालन बनवणार आहे. ते मी कालवणासाठी घेतलं आहे, म्हणजे रश्श्यासाठी. ही मिरची घेतली आहे, बेडकी मिरची आहे. म्हणजे तिखट जास्त नसते. ही अशी 3-4-5 घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हे धने घेतले आहे. हे धने आहेत. हे धने असे धने, चिमटीवर असे धने, एवढे धने टाकायचे. आणि थोडासा अद्रक टाकायचा, 1 तुकडा एवढासा. आणि लसूण घ्यायची 4-5 पाकळ्या. आणि त्याच्यामध्ये आहे ना, मी हे तांदूळ घेतले आहे. हे बघा, हे तांदूळ असे एवढे तांदूळ घ्यायचे. म्हणजे 1 चमचा तांदूळ घ्यायचे, 1 चमचा धने घ्यायचे. आणि हे टाकायचं लसूण आणि अद्रक, जे आपण नेहमी वापरतो तसंच. आणि मिरची कालवण्यासाठी आहे ना, एकदम मस्त, म्हणजे लाल लाल होणार. आणि त्याच्यासाठी आहे ना, हे खोबरं घेतलं आहे, ओलं खोबरं आहे नारळाचं. आणि हे कोकमं आहेत. कोकमं तर पाहिजेच असतं ना मच्छीला. हे कोकमं घेतले आहे. हे मीठ आहे आणि तेल आहे. हे तेल आहे. आता मी काय करते, हे सगळं बाजूला ठेवून आधी मसाला पहिला भाजून घेणार आहे, वाटून घेणार आहे. मसाला आहे ना, मिक्सरला वाटून घेते चांगला बारीक, पाणी टाकून. खोबरं आणि हे साहित्य सगळं ह्याच्यामध्ये. लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये मी तांदूळ घेतले 1 चमचा. हे बघा, म्हणजे हे रसा कसा घट्ट होणार एकदम. आणि एकदम कोकणी पद्धतीचा आहे, एकदम तुम्हाला दाखवते. हे एकदम कोकणी पद्धत. हे मसाला वाटला आहे सगळा. आणि आता मी कालवण करायला घेते. आणि याच्यातला थोडा आहे ना मसाला मी फ्राय करायला काढून ठेवते. म्हणजे कसं डबल थोडाच लागतो त्याला ना, म्हणून. आता मी तुम्हाला आहे ना गॅस पेटवते. आता मी गॅस पेटवला आहे आणि भांडं पण ठेवलं आहे. मच्छीचं सार करते ना कालवण, त्याच्यासाठी. आता त्याच्यामध्ये आहे ना, मी तेल ओतते. तेल तापलं आहे ना, मग जराशी 1 पाकळी लसूणची घेतली आहे, ती टाकेन. जर तेल तापायला हवं आहे. त्याच्यामध्ये ना 1 पाकळी लसणूची घेतली आहे, म्हणजे जरा अशीच फोडणीसाठी. आता त्याच्यामध्ये आधी गॅस कमी करते, थोडा गॅस कमी केला आहे. आता त्याच्यामध्ये ना हे जरा फ्राय करायला हे त्याच्यात टाकते मच्छी. टाकली ना, याची जरा हलवून घ्यायची तेलामध्ये. ती कशी अंगावर उठते, पण जरा अशी तेलात फ्राय करून घ्यायची. याची चांगली तेलामध्ये अशी थोडी फ्राय करून घेतली ना, मग जरा मच्छी छान लागते कालवण. आता याच्यामध्ये आहे ना, या जरा फास्ट करते. आणि याच्यामध्ये हा वाटलेला मसाला आहे ना, हा वाटलेला मसाला तो टाकते. आणि आपल्याला कसं जेवढं कालवण पाहिजे असेल तेवढं करायचं, पाणी ओतायचं. घट्ट पातळ ते आपल्यावर आहे. ते मसाला टाकून असं जरा हलवायचं ते. मसाल्याला पण तेल सुटतो, तेल मसाल्याला लागतो.
आता मी भांड्यात पाणी घेतलं आहे ते ओतते. आपल्याला पाहिजे तेवढं कालवण करायचं. आता त्याच्यामध्ये मी कोकमं टाकते. ही कोकमं घेतली आहे, ही 4-5 कोकमं टाकायची. आता मीठ टाकायचं आहे. असं आता सर्व टाकून घ्यायचं, कोकम, मीठ. आता मीठ टाकते. मीठ कसं आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं, आपल्याला पाहिजे तेवढं. मीठ टाकून एकदा असं हलवायचं आणि चांगला कड यायला द्यायचा. याचं झाकण नाही ठेवायचं, कारण वतून बितून जाते ना, म्हणून झाकण नाही ठेवायचं. तर मस्त याला कड यायला द्यायचा चांगला, म्हणजे डोकं वगैरे ना त्याचं शिजलं पाहिजे चांगलं. डोक्याचं कालवण कशाला करायचं, डोक्यामध्ये जे सगळं असतं ना भाग, तो सगळं चांगला शिजला ना, मग तो सगळं कालवणात मिक्स होतो. आणि डोकं कसं चांगलं खायला पण चांगलं असतं. आता मोठे मोठे माणसं काय करतात, तर ते कुपा वगैरे असतो ना, हे रावस, यांचे डोके मोठे मोठे मासे असतात ना, काय काय माणसं डोकंच विकत घेतात आणि डोकं खातात असं हे करून, कालवण करून. तर मस्त घट्ट झालं आहे एकदम, आमच्या कोकणातल्या पद्धतीचं आहे. त्याला कड आला की मस्त, म्हणजे लगेच कड आल्यावर उतरायचं नाही, म्हणजे 5 मिनटं शिजायला द्यायचं. मी दाखवते तुम्हाला. मच्छीचं कालवण मस्त झालं आहे, एकदम छान शिजलं आहे. पण आता तुम्हाला दाखवते. हे डोकं बघा, हे डोकं पूर्ण पिघळलं आहे, म्हणजे विरघळलं आहे सगळा. म्हणजे असं शिजवायचं, डोकं जेव्हा तुटेल ना त्याच्यामध्ये, तेव्हा शिजलं समजायचं. हे बघा असं डोकं झालं आहे एकदम बारीक. आता मस्त छान झालं आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवते. रावस मच्छीचं कालवण मस्त झालेलं आहे, म्हणजेच रस्सा छान झाला आहे. तुम्ही पण असं बनवा.